आजची रेसिपी बघण्याअगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, वंदनाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे रवा बेसन लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. बारीक रवा, बेसन पीठ, साखर, तूप, काजू बदाम, वेलची पावडर, चारोळी आणि मनुके. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप घालूया. तुपामध्ये आता आपण काजू आणि बदामाचे जरा मोठे केलेले तुकडे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे तर तळा, नाही तर लाडूमध्ये तुम्ही असेही घातले तरी चालतात. तळण्याने काजू आणि बदाम क्रंची लागतात आणि दाताखाली आले की त्याची चव खूप छान लागते. ते काढून घेऊयात. आता याच तुपामध्ये आपण बारीक रवा ही भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 वाट्या बारीक रवा घेतला आहे. त्यातील 1 वाटी बारीक रवा गुलाबी आणि थोडेसे सोनेरी रंगावर आपण भाजून घेणार आहोत. जास्तही आपण त्याला भाजायचे नाहीतर लाडू पांढरे दिसणार नाहीत. त्यात जास्तीचे तूप घालून आपण बारीक रवा सोनेरी गुलाबी रंगावर भाजून घेऊयात आणि उरलेला बारीक रवा हा रवा भाजून झाला की त्यातच भाजून घ्यायचा आहे. गौरी गणपती दिवाळीसाठी आपण रवा बेसन लाडू बनवतच असतो. खूप सोपी आणि एकदम चविष्ट अशी ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि ती मी तुम्हाला कशी पटकन होईल हे तुम्हाला या व्हिडिओत दाखवत आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. आता आपण अजून जास्तीचे तूप घालून रवा भाजून घेऊया. जवळजवळ 1 वाटीला आपण 4 मोठे चमचे तूप घालून रवा भाजून घेतला आहे. त्यात तूप तुम्ही अंदाजानेच घाला, जास्त तूपही घालू नका, नाहीतर ते तुपकट लाडू तयार होतील. हे बघा, अशा प्रकारे आपण गुलाबी आणि सोनेरी रंगावर आपला रवा भाजून झाला आहे. उरलेला रवाही आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. रवा भाजून झाला आहे. आता आपण बेसन पीठ भाजून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप घेतले आहे. त्यात 1/2 वाटी बेसन पीठ घातले आहे. बेसन पीठ आपण गुलाबी सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहे. ह्यामध्ये आता आपण तूप 2-4 चमचे जास्तीचे ॲड करूया. बेसन पीठ आणि तूप एकत्र नीट मिक्स होत नाही तोपर्यंत आपण त्यात तूप घालूया. बेसन पीठाच्या गोठळ्या होतात त्यामुळे त्याला सारख्या हलवून आपण नीट मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण तूप आणि बेसन पीठ आपले नीट एकत्र झाले आहे. ते आपण आता गुलाबी सोनेरी रंगावर थोडे भाजून घेऊया. बेसन पीठ ही आपले भाजले आहे. आता आपण ते आणि रवा सर्व एकत्र केले आहे. साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये 1/2 वाटी साखर घेतली आहे. ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने साखरही मोजली आहे. साखरेचा आपल्याला 1 तारी पाक तयार करायचा आहे. त्यासाठी साखरेमध्ये 1 वाटी पाणी घातले आहे. साखर आणि पाणी एक जीव होण्यासाठी चमच्याने आपण ते नीट हलवून घेऊया. गॅस मीडियम हीटवर ठेवा. या प्रमाणात रवा बेसन लाडू केल्याने खूप छान आणि चविष्ट होतात. साखरेचा पाक उकळला आहे. आता आपण 1 तार पडते का ते बघत आहोत. साखरेचे तार पडत आहे. आपला पाक उकळून तयार आहे. आता त्यामध्ये 2 चमचे वेलची पावडर घालूया.
ते नीट मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये मगाशी जे रवा आणि बेसन मिक्स करून ठेवले होते ते थोडे थोडे करून त्यात घालूया. एकदम सगळे नका टाकू, नाहीतर त्याच्या गोठ्या होतील. थोडे थोडे करूनच टाका. आता आपण ते पाकात नीट मिक्स करून घेऊया. उरलेले रवा बेसन मिश्रण आपण आता त्यात घालूया. तेही सर्व आता नीट मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात जर काही घोटाळा असतील तर त्या चमच्याने फोडून घ्या. हे मिश्रण जरी तुम्हाला आता पातळ वाटत असले तरी ते जसे थंड थंड होत जाते तसे घट्ट होते. हे बघा, आता आपल्या ह्यातल्या सगळ्या गोठ्या मोडल्या आहे आणि मिश्रण हे आपले आता घट्ट होत चालले आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून 20 मिनटं तसेच ठेवूया. आपले मिश्रण पूर्णपणे घट्ट होईल आणि लाडू मिक्स ही थोडे थंड होईल. आपल्याला लाडू बांधायला सोपे जाईल. झाकण ठेवले आहे आता 20 मिनिटांनी. हे बघा, आपले सर्व मिश्रण घट्ट झाले आहे. आता त्याला आपण चमच्याने फोडून घेतले आहे. त्यामध्ये आता काजू आणि बदाम मगाशी तळून ठेवलेले घातले आहे. तेही त्यामध्ये नीट मिक्स करून सर्व लाडू मिक्स आपण चमच्याने वेगवेगळा करून घेऊया. हे बघा, आता आपण त्याचे लाडू बांधायला घ्यायचे आहे. ते सर्व चमच्याने आपण नीट वेगवेगळे करून घेऊया. आता त्यामध्ये चारोळ्या आणि मनुके घेतले आहे. ते आपण एक एक करून लाडूला लावणार आहोत. चारोळे मनुके किंवा तुम्ही काजू आणि बदामही त्याऐवजी वापरू शकता. तेही लाडूवर खूप छान दिसतात. हे बघा, आपल्याला लाडू एका हाताने बांधता येतोय. इतके परफेक्ट आपले मिश्रण आणि पाक तयार झाले आहे. हे बघा, आता मनुके लावून दुसरा लाडू बांधत आहे. किती झटपट आणि पटकन आपले लाडू तयार होतात. तर तुम्ही अशा प्रकारे हे लाडू नक्की बनवून बघा. मस्त रवा फुललेला दिसत आहे आणि लाडूला रंगही खूप छान पिवळसर आला आहे. जसे आपले आता लाडू सुकत जातील तसा त्याला छान पांढरा रंगही येईल. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. एवढ्या मिश्रणात आपले 30 लाडू तयार होतात. तर तयार आहे आपले रवा बेसन लाडू. धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर वंदनाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.